मित्रांनो, आपण आणला ब्लॉग किट. तुमच्या सगळ्यांची कंप्लेंट होती, आवाज नीट येत नाही, शूटिंग नीट होत नाही, म्हणून घेतलंय नवीन किट. या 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 आपण खोलूया. या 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 ये आहे किट. फ्लिपकार्टचं पॅकिंग बाकी मस्त असते. ते आहे आपलं ब्लॉगिंग व्हिडिओ किट. यस, त्याच्यात ॲप्लिकेशन. येस, हे आहे मेन की. येस, आता आपण याला खोलूया. आहे माईक. आहे रिमोट. हे आहे मोबाईल होल्डर. आणि आहे स्टँड. आता आपण हे आपलं मेन स्टँड. मेन स्टँडला जोडायचं मोबाईल स्टँड. मोबाईल स्टँडवर येते बॅटरी, लाईट. लाईटवर येतो माईक. आणि